आता हे दाबा, ते दाबा खाली, हळूहळू दाबायचं, हळूहळू. हे बघितलं आता इथं कसं बाहेर येतं बघा. दाबा वरनं, दाब ते खाली, दाबा. हात काढत नाही. हा दाब हे वरनं, दाब आता बस. हा दाब खाली. हा हे बघ इथं कसं येतं ते. इथं कसं आलं. पुढं पुढं बघ, पुढं इथं बघ, इथं हे बघ इथं दाबा खाली. आता नेक्स्ट आता बघा थांब. आता बघा, हे बघ आता. आता सरक हाताला लागल तुझ्या. हा बस हे बघ. आता बस करा, खेळा. आणि एकमेकात कलर मिक्स करायचं नाही. कापायचे. स्वरा हे सगळे कलर नाही निघत नाही. किती मऊ आहे ना. हा मऊ आहे ना. हा तुझ्यासाठी लाडू बनवू काय. मला हे बोल घाल ग. हे बघ. कट करा, इथं कट करा, इथं कट करा स्वरा. झालं चकली टाईप.